नमस्कार दर्शको, घोटण येथील मल्लिकार्जुन मंदिर बघितल्यानंतर परत येताना आम्ही पैठण येथे पोहोचलो। तेथे आम्ही प्रथम श्री एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिरात गेलो। चला तर मग आपण या पवित्र स्थळाला पाहूया। हे एकनाथ महाराजांचे जलसमाधी स्थान आहे। णकमल तीर्थावर नाथांनी आत्मा ब्रह्मांडात विलीन केल्यानंतर त्यांच्या पार्थिवावर या ठिकाणी अग्निसंस्कार करण्यात आले। त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी तुळस आणि पिंपळाचे रोप उगवले। तेथेच नाथांचे पुत्र हरिपंडित महाराजांच्या हस्ते पादुकांची स्थापना करण्यात आली। सध्या स्थितीतील मंदिराचा लाकडी गाभारा हा एकनाथांचे 11वे वंशज श्री भानुदास महाराज गोसावी यांनी बांधला असून मुख्य तटबंदी ही अहिल्याबाई होळकरांनी बांधली आहे। आम्ही मंदिरात पोचलो तेव्हा तेथे हरिकीर्तन चालू होते। अतिशय मंगलमय वातावरण होते। आम्ही दर्शनासाठी गेलो तेव्हा थोडी गर्दी होती। नाथांच्या समाधीच्या उजव्या बाजूला त्यांच्या पूर्वजांच्या समाध्या असून डाव्या बाजूस वंशजांच्या समाध्या आहेत। नाथ महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊन आम्ही मंदिराच्या बाहेर दत्त मंदिरात आलो।
दत्तगुरूंना मनोभावे नमस्कार करून आम्ही गोदावरीच्या घाटाकडे वळालो. जय गोदावरी माता की जय. श्री एकनाथ समाधी मंदिर जवळच एक नव्याने बांधलेले सुंदर गीता मंदिर आहे. ते पाहण्यासाठी आम्ही गीता मंदिराकडे वळालो. या मंदिरात महाभारतातील विविध प्रसंग चित्रित केलेले आहेत. अतिशय सुंदर असे सिमेंटद्वारे बनवलेल्या भिंती मूर्तिका येथे आपणास बघावयास मिळतात.
पैठणला आलो आणि जायकवाडी धरणाकडे नाही वळालो असे होणे नाही. पैठणहून औरंगाबादला परत येताना आम्ही धरणातील विशाल जलाशय, ज्याला आपण नाथसागर म्हणून ओळखतो, ते बघण्यासाठी गेलो. नाथसागर, अथांग नाथसागर. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.